मुखडा तुझा मुखडा जणू चंद्रा वाणी खुलला तुझ्या रूपाचं गोंधळ माझ्या मनात हा फिनला ग मुखडा तुझा मुखडा जणू। जय सूर्यबानो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजची क्रिएशन मराठी आणखीन एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर बानो आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे। तर बानो आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं रोज घेऊन येत असतो। तर बानो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर बानो तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि बानो तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग बानो जर असे म्हणून बोलत आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन टॅबमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शिकीपिक प्रीसेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं आपला बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। आपण काही ग्रुप ॲड केलेले इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। इथं स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला घेऊन घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, तिथपर्यंत आपल्या इमेज वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने सर्व आपल्या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथे एक दुसरा फोटो घेऊन घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, वाढवून घ्यायचं आहे आणि तिच्यावरती टच करून आपल्याला तो आपल्या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचा आहे। तर आपल्याला इथपर्यंत हा जो दुसरा ग्रुप आहे तिथपर्यंत आपल्याला फोटो तिथं ॲड करून घ्यायचे आहेत आणि आपल्या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे। तर बानो आपण इथपर्यंत इमेज ॲड करून घेतलेले आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या या दुसऱ्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्या पहिल्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि इमेजच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला तिथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। तर कोणता पण एक इमेज आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर आपल्याला परत दुसऱ्या लेअरवरती टच करायचा आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तोच इमेज तिथं घेऊन घ्यायचा आहे। तिन्ही लेअरमध्ये आपल्याला तिथं एकच इमेज आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचं आहे। ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला तिथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तिथं ग्रुपमध्ये ॲड होऊन जाणार आहे। त्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे। समोरच्या बीटपर्यंत गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपण एक बीट दिलेला नाही आहे तर एक बीट देऊन देऊया। त्यानंतर इथं आपल्याला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचं आहे। इमेज ॲड केल्यानंतर आपल्याला परत दुसरा इमेज तिथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। तर इथून लास्टपर्यंत आपल्याला बीटप्रमाणे इमेजेस तिथं ॲड करत जायचं आहे। इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपण एक लेअर तिथं तुम्हाला तिथं स्टार्टिंगला टेक्स्ट लेअर दिलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचे, ते ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायचे। त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे। परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला ते लेअर तिथं आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायचे आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन आपल्याला त्या लेअरवरती टच करायचं आहे। टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहे। त्यानंतर परत ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी पेस्ट लेअर करून द्यायचे आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन आपल्याला ते टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन वाढवून घ्यायचे आहे। वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथं त्या टेक्स्टवरती टच करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपले समोरचे जे काही टेक्स्ट असतील ते आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहेत आणि तिथं लिहून घ्यायचे आहे। त्यानंतर आपल्याला तिथं ओके करून घ्यायचं आहे। ओके करून घेतल्यानंतर परत आपल्याला जेवढं पण इथं समोरच्या ग्रुपपर्यंत टेक्स्ट आपण बीट दिलेले आहेत तेवढ्या बीटला आपल्याला ते टेक्स्ट तिथं ॲड करून घ्यायचे आहेत आणि तिथे लिरिक्स आपल्याला तिथं चेंज करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व लिरिक्स तिथं ॲड करून घेऊन घेतो।
सर्वांना आपले इथं सर्व लेअरिंग इथं लिहून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं शिकीपॅक द्यायचे. त्याकरता आपल्याला इथं बॅग घेऊन जायचं आहे. बॅग आल्यानंतर आपला शिकीपॅक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅग घेऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे. खाली आपल्या जे ग्रुपच्या खाली आपण जे इमेज ॲड केलेले आहेत ते इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर इथं आपल्याला समोरच्या जो ग्रुप आपण ॲड केलेला आहे 3 फोटो आपण ॲड केलेले आहेत तिथपर्यंत आपल्याला हा इफेक्ट इथं पेस्ट करत जायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅग घेऊन जायचं आहे. परत आपला शिकीपॅक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता या शेवटच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅग घ्यायचा आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं 18.24 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला त्या पहिल्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत त्याच समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत इथून आता आपल्याला हा इफेक्ट तिथं पेस्ट करत जायचा आहे. इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर काय करायचं आहे परत बॅक घेऊन जायचं आहे. परत आपला शिकीपॅक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 3 लेअर आपण दिलेले आहेत वरचे. त्या 3 लेअर आपल्याला तिथं कॉपी लेअर करून घ्यायचे आहेत. परत बॅक घेऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत ते लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या तिथं लास्टपर्यंत येऊन जायचं आहे आणि 3 लेअरवरती परत आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला व्हिडिओ इथे गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे सेटिंगच्या बाजूला एरो दिलेला आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.